गेल्या काही दिवसांपासून शहरातील पाणी प्रश्न ऐरणीवर आला असून सिडको हडको परिसरात समस्या अधिक गंभीर झाल्या आहेत. आज सकाळी महापौर दालनात पाणी पुरवठा विभागाची बैठक पार पडली. यावेळी समान पाणी वाटप करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. या बैठकीत संपूर्ण वॉर्डात समान पाणी द्या, पाण्याचा अपव्यय करणाऱ्यांवर कारवाई करा, गळती थांबवा, टँकरवर नियंत्रण ठेवा अशा विविध मागण्या नगरसेवकांच्या वतीनं करण्यात आल्या. यावेळी महापौर नंदकुमार घोडेले, मनपायुक्त निपुण विनायक, भाजपाचे किशनचंद तनवाणी, दिलीप थोरात, काँग्रेसचे गटनेते भाऊसाहेब जगताप, कीर्ती शिंदे, नितीन चित्ते, ज्योती अभंग, प्रदीप बुरांडे, राहुल रोजतकर, पाणी पुरवठा विभागाचे हेमंत कोल्हे यांच्यासह अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. जायकवाडीकडून शहरात येणारं पाणी 135 वरून 25 कमी होऊन 110 MLD आलं आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून शहरातील पाणी प्रश्न पेटला असून सिडको हडकोसह काही वसाहतींमध्ये 6 ते 8 दिवसात पाणी पुरवठा करण्यात येतोय. आज बुधवारी पाणी पुरवठा विभागाची बैठक बोलावण्यात आली. या बैठकीत भाजपा नगरसेवकांनी पाणी पुरवठा नियोजनाबाबत प्रशासनावर चांगलाच रोष व्यक्त केलाय. शहरात विविध वॉर्डात मुख्य जलवाहिनीवर ज्या नागरिकांनी नळ कनेक्शन घेतले असतील त्यांनी येत्या 3 दिवसात ते स्वतः काढावे अशी जोडणी घेणाऱ्यांवर गुन्हे दाखल करू असा स्पष्ट इशारा महापौर नंदकुमार घोडेले यांनी दिला आहे. यासह या बैठकीत 8 दिवसात वितरण व्यवस्थेत असलेले दोष दूर करण्याचे आदेशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. पुढे बोलताना ते म्हणाले की निवासी वसाहतींमध्ये पिण्याचं पाणी देण्याकरता आम्ही प्राधान्य देणार आहोत, तसंच संपूर्ण शहरात समान पाणी वाटप करण्यासंबंधित आयुक्त अधिकारी यांना सूचनाही देखील केल्या आहेत. अपव्यय करणाऱ्यांवर योग्य कारवाई होत नाही, हे सर्व दोष येत्या 8 दिवसात दूर करण्यास सांगितलं असून 8 दिवसानंतर पुन्हा एक बैठक घेण्यात येईल. त्यात सुधारणा न दिसल्यास पुढे काय करायचं ते ठरवू असं घोडेले म्हणालेत. एक तर तातडीने आम्ही निर्णय घेतला, 6 अभियंते पाणी पुरवठा विभागाला अतिरिक्त या ठिकाणी एक पाठबळ, एक मनुष्यबळ देण्यात आले, त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. मुख्य जलवाहिनीवर अनधिकृत पाण्याचे कनेक्शन्स जे आहेत ते 3 दिवसांमध्ये नागरिकांनी स्वतःहून काढून घ्यावेत. 3 दिवसानंतर कोणाची गय केली जाणार नाही. ज्यांचं इलिगल कनेक्शन मेन लाईनवर असेल त्याच ठिकाणी त्यांच्यावर एक गुन्हा दाखल करण्यात येईल, त्यांच्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट दाखल करण्यात येईल, त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. दुसरा महत्त्वाचा विषय, एक गैरसमज पसरवण्यात आला. MIDC आपण पाणी मागून घेतलं टँकरकरता, N1 या भागातून आपल्याला टँकरने पाणी मिळतं आहे, टँकरकरता पाणी मिळतं आहे, परंतु त्याचं जर प्रमाण बघितलं फक्त 1/2 MLD आपण तिथनं उचलतो आहे. लोकांमध्ये गैरसमज पसरला आहे. MIDC त्या पाईपलाईनमधनं जे टँकरने पाणी पुरवठा होता तो गडूळ आहे. आम्ही प्रमाणित करून घेतलं, त्याला लॅबमध्ये पाठवलं, खरोखरच हे पाणी गडूळ आहे का, दूषित आहे का, त्याचं प्रमाणपत्र प्राप्त झालं. पाणी तपासल्यानंतर ते पाणी पिण्यायोग्य आहे. पैसे भरल्यानंतर शुद्ध पाणी देणं आमचं काम आहे, आम्ही ते देतो आहे. MIDC असेल, महापालिकेचं असेल, याही पलीकडं जाऊन जर आपली मानसिकता ते पाणी घेण्याची नसेल तर मी जनतेची अगदी जाहीर माफी मागेल, दिलगिरी व्यक्त करेल. आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. आपण जर पैसे भरत असाल आणि आम्ही दिलेलं MIDC पाणी, आम्ही प्रमाणित केलेलं पाणी, एक थर्ड पार्टीने प्रमाणित केलेलं शुद्ध पाणी असल्याचं जर नसेल घेत, तर शेवटी नागरिकांची मर्जी आहे. नागरिकांनी ते घ्यावं अशी मी परत आपल्याला विनंती करेल आपल्या माध्यमातून सुद्धा.